आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळ. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कणकवली विधानसभेकडे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दुर्लक्ष केलं आहे, त्यामुळे या भागातील अनेक प्रश्न रखडले आहेत, असा आरोप युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केला आहे. काय म्हणाले सुशांत नाईक, पाहूयात. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पदयात्रा काढण्यात आली आहे. जी गगनबावडा तरेडे महामार्गाची जी दुरावस्था झालेली गेली अनेक वर्ष हा महामार्ग खड्ड्यात गेलेला आहे आणि या संदर्भात आता सकाळीच करूळ ग्रामपंचायतीतून पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. तर या रत्नागिरी लोकसभेचे खासदार विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा सुरू झाली आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक साहेब आहेत. नाईक साहेब, ही पदयात्रा सुरू झालेली आहे, एकंदरीत काय सांगाल या यात्रेबाबत? खरं म्हणजे ह्या करूळ गटाचं काम जवळजवळ 200 कोटीचं काम होतं आणि हे काम जवळजवळ वर्षभर आधी सुरू झालं पाहिजे होतं. पण इथले स्थानिक आमदार जे आहेत त्यांच्यामुळे ही प्रक्रिया रखडली आणि 40% जे काम मिळालेलं होतं भवानी कन्स्ट्रक्शनला, त्या भवानी कन्स्ट्रक्शनला दबाव आणून ते काम थांबवण्याचा प्रकार या इथल्या आमदारांनी केला. पण मी सांगेन, मुळात खरं म्हणजे ही जबाबदारी जी होती, इथले पालकमंत्री असतील रवींद्र चव्हाण आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री पण ते महाराष्ट्र राज्याचे आहेत, त्यांची जबाबदारी आहे. पण नितेश राणे जर असं सांगत असतील की पालकमंत्र्यांनी आमच्या मतदारसंघामध्ये बघू नये, तर हे चुकीचं आहे. पालकमंत्री म्हणून रवींद्र चव्हाणांची ही जबाबदारी आहे खरी म्हणजे की या रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे. कारण जनतेचा रोष हा पालकमंत्र्यांवर येणार आहे, मुळात BJPवर येणार आहे, कारण ते सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत आणि त्यांनी ही जबाबदारी स्वीकारून या रस्त्याचं काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. कारण ते जेव्हा लोक जेव्हा भेटायला जातात त्यांना आणि त्यावेळी ते सांगतात की कणकवली मतदारसंघ सोडून बोला, तुमचं वैयक्तिक काम काय असेल तर बोला, पण जबाबदारी सोडू नका साहेब. पालकमंत्री म्हणून तुमचीच जबाबदारी राहणार आहे. या रस्त्याची जबाबदारी ही तुमची आहे आणि तुम्हाला एखादा आमदार सांगतो म्हणून तुम्ही थांबताय, हे चुकीचं आहे. जनतेचा रोष तुमच्यावर येणार आहे. नाईक साहेब, आता आज पदयात्रा आहेत, यापूर्वी देखील तुम्ही युवा सेनेच्या माध्यमातून आरोग्याचा प्रश्न असेल, इतर जे बाबी आहेत त्याबाबत आपण आवाज उठवला होता. एकंदरीत ह्या वैभववाडी तालुक्याकडे असेल किंवा कणकवली मतदारसंघाकडे सत्ताधाऱ्यांचं दुर्लक्ष होतोय काय? खरंच दुर्लक्ष होतं आहे, कारण वैभववाडी एक छोटा तालुका आहे आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम इथले स्थानिक प्रतिनिधी असतील, स्थानिक आमदार असतील, ते करत आहेत. खरं म्हणजे दुर्लक्षित तालुका असला तरी एकमेव तालुका असा आहे की तो रहदारीच्या दृष्टीने किंवा ऊस उत्पादकांच्या दृष्टीने हा खरं म्हणजे महत्त्वाचा आहे. आणि आरोग्याची यंत्रणासुद्धा इथे कोलमडली होती आणि युवा सेनेच्या वतीने या आरोग्य यंत्रणेवरती आवाज उठवण्याचं काम युवा सेनेने केलं होतं. आमदार नितेश राणेंना थेट 10 प्रश्न विचारण्याचं कामही युवा सेनेने केलं होतं. आणि आरोग्याची यंत्रणा आता जे मंगेश लोके आहेत आमचे, त्यानंतर उपोषण केलं गेलं आणि त्यानंतर ती सुविधा जी काय मिळत नव्हती, म्हणजे 100%पैकी आता जवळजवळ 60% सुविधा ही चांगली मिळायचं सरकारी दवाखान्यामध्ये सुरू झालेलं आहे. तरी पण आमची अशी मागणी आहे की या वैभववाडी तालुक्यातील जे सरकारी दवाखाना आहे त्याला उपजिल्हा रुग्णालयाची दर्जा मिळावा, ह्याच्यासाठी सुद्धा आमचं मागणी आहे आणि ती पुढे आम्ही लावून धरू. ओके. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.